Hello everyone, welcome to my YouTube channel Avinash Pawar EMRS. Today we are going to study class 9th English text Beehive poem A Legend of the Northland. So this poem written by Phoebe Cary, a ballad फॉर्म मध्ये आहे. आता बॅलेड म्हणजे काय आहे? अ बॅलेड इज अ सॉन्ग नॅरेटिंग अ स्टोरी इन अ शॉर्ट स्टांजा. बॅलेड ही एक गाणं आहे जे कथेचं गायन करते. एक कथा आहे, ती कथेचं गायन करण्याचं काम हे बॅलेड करते. सो बॅलेड आर द पार्ट ऑफ अ फोक कल्चर, पॉप्युलर कल्चर अँड पास्ड ऑन ओरली फ्रॉम वन जनरेशन टू द नेक्स्ट. अ लिजंड ऑफ नॉर्थलँड इज अ बॅलेड. आणि म्हणून ही जी पोएम आहे, अ लिजंड ऑफ नॉर्थलँड, ही पोएम आहे. बॅलेड हे एक आपण म्हणूया एक लोककथा आहे जी आपल्या संस्कृतीविषयी सांगते आणि एका कल्चरकडून, एका जनरेशनकडून जी पॉप्युलर कल्चर आहे ती एका जनरेशनकडून दुसऱ्या जनरेशनकडे ही कथाही सांगितली जाते. अशीच ही एक कथा आहे ज्याला बॅलेड म्हणूया, जी गायली गेलेली आहे आणि म्हणून त्याला बॅलेड असं म्हटलेलं आहे. सो दिस पोएम नॅरेट्स द लिजंड ऑफ अन ओल्ड लेडी हू अँगर्ड सेंट पीटर बिकॉज ऑफ हर ग्रीड. आता ह्या कथेमध्ये ही एक कथा आहे ज्याच्यामध्ये एक ओल्ड लेडी आहे, स्त्री आहे, ज्याने सेंट पीटर यांना राग आलेला आहे कारण ती खूप स्वार्थी आहे, ग्रीड आहे. सो अ लिजंड मीन्स अ स्टोरी, बरोबर आहे, हिस्टॉरिकल स्टोरी पास्ट फ्रॉम दॅट इज पास्ट फ्रॉम जनरेशन टू जनरेशन. सो दॅट इज अ लिजंड. आणि नॉर्थलँड हा एक प्रदेश आहे, कोल्ड रिजन प्रदेश आहे. सो लेट्स स्टार्ट. Away in the Northland, where the hours of the day are few and the nights are so long in winter that they cannot sleep them through. आणि म्हणून खूप दूरवर अवे असं म्हटलेलं आहे हे नॉर्थलँडमध्ये, जिथे दिवसात तास कमी असतात आणि रात्रही खूप मोठे असते. थंडीमध्ये आपण म्हणूया विंटर या प्रदेशामध्ये रात्र मोठी असते, दिवस लहान. सो दे कॅनॉट स्लीप देम थ्रू. आणि त्या रात्रीमध्ये आपण म्हणूया झोपणंही कॅनॉट स्लीप, झोपूही शकत नाही आपण असं म्हटलेलं आहे. सो वेअर दे हार्नेस द स्विफ्ट रेइंडर टू द स्लेजेस वेन इट स्नोज अँड द चिल्ड्रन लुक लाईक अ बियर्स क्लब इन देअर फनी फरी क्लोथ. आता इथे एक शब्द आहे हार्नेस. हार्नेस मीन्स टू टाय. द स्विफ्ट मीन्स व्हेरी चपळ असतो, जो वेगवान आहे. रेइंडर हा एक प्राणी आहे, इट्स अ लार्ज टाईप ऑफ डिअर, वाईल्ड ॲनिमल. म्हणजे जिथे आपण म्हणूया ह्या नॉर्थलँडमध्ये जिथे बांधलेले असतात जे वेगवान प्राणी जे असतात, वाईल्ड ॲनिमल, हरणासारखे दिसणारे, ते बांधलेले असतात. टू द स्लेजेस वेन इट स्नोज. आणि स्लेजेस मीन्स ट्रॅव्हलिंग इन अ स्नोज. हे जे रेंडर्स असतात त्याने, जसं आपण गाडी असते ना, बैल असतात पुढे, तसे हे रेंडर्स त्या बर्फावरून ती गाडी घसरते स्नोवरून. वेन इट स्नोज, बर्फ पडतात त्यावेळेस ती गाडी, बर्फावरून जाणारी गाडी घसरत जाते. अँड द चिल्ड्रन लुक लाईक अ बियर्स कब. थंडी असल्यामुळे अस्वलाची मुलासारखे हे मुलं दिसतात. इन अ फरी क्लोथ, कापसासारखे किंवा आपण म्हणूया केस असतात ना, तसे क्लोथ्स त्याला घातलेले असतात थंडीमुळे. They tell them a curious story. I don't believe this true, and yet you may learn a lesson if I tell you the tale to you. आणि मग कवी येथे सांगतायत, मग तुम्हाला एक अतिशय कुतूहल निर्माण करणारी स्टोरी सांगणार आहे. जरी तुमचा विश्वास या स्टोरीवर बसणार नाही तरी तुम्ही काहीतरी याच्यातून शिकणार आहे. आणि म्हणून मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे. वन्स वेन द गुड सेंट So once when the good Saint Peter lived in a world before and walked about it preaching just as he did, you know. आणि मग एकदा काय झालेलं आहे, सेंट पीटर आहेत, हे फिरत असतात जगामध्ये आणि ते प्रीचिंग करत असतात. प्रीचिंग म्हणजे रिलिजियस मेसेज आपण देतो, धार्मिक मेसेज देत असतात. जस्ट ॲज ही डीड जे करत असतात. सेंट पीटर एक जीजस किडचे डिसायपल आहेत, एक शिष्य आहेत.
ते फिरत असतात आणि लोकांना धार्मिक संदेश जो आहे तो देण्याचं काम त्यांचं चालू आहे. सो he came to door to a cottage in a traveling round the earth where the little woman was making cake and baking them on the hearth. आता ते एका झोपडीच्या दरवाजावर येतात फिरत असताना पृथ्वीवरून, आणि मग त्यांना एक विमेन दिसते, एक स्त्री दिसते जी केक बनवत असते, आणि मग ते तिथे ते पाहतात, सेंट पीटर त्यांना पाहतात. आता इथे हर्थ हा शब्द, हर्थ मीन्स फायर प्लेसवर जसं आपण म्हणूया चुलीवर ते असते ना फायर, त्याच्यावरती केक भाजत असते स्त्री. अँड बिईंग अ फेंट विथ फास्टिंग फॉर अ डे वॉज ऑलमोस्ट डन, ही आस्क्ड हर फ्रॉम हर स्टोर ऑफ केक टू गिव्ह हिम अ सिंगल वन. आणि मग फेंट झालेले आहेत, वीक झालेले आहेत बिकॉज ऑफ फास्टिंग म्हणजे उपवास आहेत, ते अशक्त झालेले आहेत. फॉर द डे वॉज ऑलमोस्ट डन मीन्स दे हॅड फिनिश्ड, दिवस हा संपत आलेला आहे, उपवास आहे, अशक्तपणा जाणवतो आहे. सो ही आस्क्ड हर फॉर हर स्टोअर ऑफ केक टू गिव्ह हिम सिंगल वन. आणि मग ते सांगतात की तुझ्या स्टोअरमधला एक केक सिंगल आहे तो मला दे. सो शी मेड अ व्हेरी लिटल केक बट इट baking lay. She looked at it and thought it seems too large to give away. आता त्याने ज्यावेळेस त्या स्त्रीने केक करायला सुरुवात केली, तिला वाटलं छोटा आहे, परंतु तो भाजल्यानंतर मोठा झाला. आणि ती म्हणते की आता देण्यासाठी हा केक ह्या सेंटला, हा जो आपल्या दारामध्ये उभा आहे ना सेंट पीटर, यांना देण्यासाठी हा केक खूप मोठा होईल. सो देअरफॉर शी नील्डेड another and still a smaller one, but it looked when she turned it over as large as the first had done. आता इथे शब्द आहे नीडेड मीन्स प्रिपेड बाय प्रेशिंग अ मिक्सचर ऑफ फ्लोअर अँड वॉटर. म्हणजे आपण म्हणूया पीठ आणि पाण्याचं मिक्सचर जे करतात त्याला नीडेड असं म्हणतात. सो नीडेड अनादर, दुसरं त्याने पीठ मळलेलं आहे, लहान केक बनवलेला आहे, आणि त्याने ज्यावेळेस टर्न इट ओव्हर मीन्स पलटणे, टर्न इट ओव्हर, मिक्सरवर ते केक भाजण्यासाठी तिने ज्यावेळेस पलटला त्यावेळेस तो पुन्हा मोठा झाला, आणि पहिल्यापेक्षा आता तो पुन्हा मोठा झालेला आहे. सो देन शी लुक अ टायनी स्क्रॅप ऑफ डग अँड रोल्ड इट फ्लॅट अँड बेक्ड इट थिन ॲज अ वेफर बट शी कुडंट पार्ट विथ दॅट. आणि नंतर टायनी स्क्रॅप म्हणजे स्मॉल पीस, तिने एक लहान तुकडा घेतला, कशाचा, डगचा. डग्स म्हणजे आटा, पिठाचा आपण गोळा असतो ना त्याला डग असते म्हणतात. इट्स अ मिक्सचर ऑफ वॉटर अँड फ्लोअर, सो दॅट केक बनवण्यासाठी करतात ना तो आटा, तो त्याने लहानसा तुकडा घेतला, त्याला रोल केला, रोल फ्लॅट त्याला केलेला आहे, सपाट केला. चपाती करताना आपण कसं फ्लॅट करतो गोल करण्यासाठी. बेक्ड ॲट थिन ॲज अ वेफर, आणि मग अतिशय वेफरसारखा स्मॉल, लहान आणि राऊंड तयार केला. बट शी कुडंट पार्ट विथ दॅट, पण तीही द्यायची त्याची इच्छा नाही. आता तर लहान झाला आहे परंतु द्यायची नाही इच्छा नाही. फॉर शी सेड माय केक दॅट सीम्स टू स्मॉल वेन आय ईट ऑफ देम माय सेल्फ आर येट टू लार्ज टू गिव्ह अवे, सो शी पुट देम इन ऑन द शेल्फ. आणि ती सांगते की माझा केक आहे तो आता लहान आहे, मी ज्यावेळेस खाते तो लहान असते, पण मला ज्यावेळेस दुसऱ्याला द्यायचा असतो त्यावेळेस तो मोठा असतो, आणि म्हणून ती तिच्या कपाटामध्ये पुन्हा ठेवून देते. Then God sent Peter grew angry, for he was hungry and faint, and surely such a woman was enough to provoke a saint. आता मात्र सेंट पीटर हे खूप रागावलेले आहेत, त्यांना भूकही लागलेले आहेत, अशक्त झालेले आहेत, उपवास आहे त्यांचा. आणि मग त्या स्त्रीचा खूप राग आलेला आहे, कारण प्रोव्होक मीन्स टू मेक अँग्री. त्याने त्या सेंटला काही भिक्षा दिलेली नाही, केक दिलेला नाही, त्याच्यामुळे राग आलेला आहे त्यांना. And he said, you are far too selfish to dwell in human form, to have both food and shelter and fire to keep you warm. आणि मग ते म्हणतात त्या स्त्रीला, तू खूप स्वार्थी आहेस, ह्या मानवी रचनेमध्ये राहण्यासाठी तुला अन्न आहे, तुला राहण्यासाठी जागा आहे, फायर आहे, आगही आहे जे तुला गरम ठेवतं, तरी पण तू खूप सेल्फिश कशी काय राहू शकतेस. Now you shall build as the birds do, and shall get your scanty food by boring all day in the hard dry wood. आणि मग ते त्याला शाप देतात, तू आता काय होणार आहेस, एक पक्षी होणार आहेस, आणि मग तू तुझं पक्षी तू घरटं बांधशील, आणि मग
त्याने तू स्कॅन्टी मीन्स स्मॉल फूड, लहान लहान फूड तू गोळा करशील आणि मग तू बोरिंग होशील. तू बाय बोरिंग मग डिग खोदण्याचं काम करतात ना, लाकूड तोडे माहिती ना, लाकूड तोडा पक्षी असतो, चोच लांब असते, लाकडाला टक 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 करत त्याला. ऑल द डे त्या हॉडला तू बोरिंग करशील, त्या ड्रायवूडला, असं ते सांगतात. असा शाप त्यांनी दिलेला आहे. Then up she went through the chimney, never speaking a word, and out of the top flew a woodpecker, for she was changed to a bird. आणि मग वर पाहिलं तर चिमणी, जिथून धूर जातो ना, तिथून हा जो पक्षी तयार झालेला आहे या स्त्रीचा, तो उडून जातो, काहीही शब्द बोलत नाही आहे. आणि टॉपला आता आपल्याला दिसतंय की ती काय झालेली आहे, वुडपेकर. शी वॉज चेंज टू बर्ड. ती आता एक सुतार पक्षी झालेली आहे. शी हॅड अ स्कारलेट कॅप ऑन हर हेड. सुतार पक्षाला जसं असते ना स्कारलेट कॅप, रेड कलरची कॅप असते डोक्याला. अँड दॅट वॉज अ लेफ्ट द सेम. बाकीचं सगळं पक्षासारखंच आहे. सो बाकीचं तिच्याकडे आता काही राहिलेलं नाही. तिचे जे कपडे होते ते होते त्या स्त्रीचे, ते काही राहिलेलं नाही आहे, कारण ती आता, तिचा कलर कसा झालेला आहे, ती एक पक्षी झालेली आहे, सुतार पक्षी. रेड कलरची कॅप डोक्यामध्ये आहे. बट ऑल द रेस्ट ऑफ हर क्लोथ वेअर बर्न ब्लॅक ॲज अ कोल इन द फ्लेम. बाकी त्या स्त्रीचे जे कपडे होते, जे केक देत नव्हते, खूप सारी स्वार्थी होती, तिचे जे कपडे होते अंगावरती, ते सगळे जळालेले आहेत आणि त्याचे आता कोळसा झालेला आहे त्या ज्वालामध्ये. अँड एव्हरी कंट्री स्कूल बॉय हॅज सीन हर इन द वूड. आणि सगळ्यात त्या देशातले जे काही स्कूल बॉय आहेत, शाळेत जाणारे मुलं आहेत, त्या पक्षाला ते पाहतात. त्या लाकडावरती बसलेली असते, झाडावरती बसलेली असते. वेअर शी लिव्ज इन द ट्रीज टिल दिस व्हेरी डे, बोरिंग फॉर फूड. आणि मग त्या झाडावरती ती राहते संपूर्ण दिवसभर. आणि मग ती त्या फूडला किंवा त्या झाडावर बसून टॉक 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 करत असते, खोदत करत राहते, बोरिंग करत. सो फोयबी कॅरी यांची ही एक स्मॉल पोएम होते, ज्याच्यातून आपल्याला मेसेज मिळतो की डोंट बी टू सेल्फिश ॲज अ ह्युमन बीइंग. वी शुड ऑलवेज हेल्प फॉर द पुअर. आपण गरिबांना नेहमी मदत केली पाहिजे. केवळ स्वार्थ हा आपल्याला उपयोगी येणार नाही आहे. आपल्याला भगवंताने खूप साऱ्या गोष्टी दिलेल्या आहेत. शेल्टर आहे, फूड आहे, फायर आहे, बरोबर आहे, अन्न, वस्त्र, निवारा सगळं असताना आपण वी शुड हेल्प टू पुअर, राईट. आपण एकमेकाला मदत केली पाहिजे, असा मेसेज या कवितेतून फोयबी कॅरी यांनी दिलेला आहे. थँक्यू व्हेरी मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.